पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते समृद्धी महामार्गाचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. नागपूर ते शिर्डी या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. समृद्धी महामार्गाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाच्या नागपूर ते शिर्डी या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलंय. 10 जिल्ह्यातील 26 तालुके आणि 391 गावातून जाणाऱ्या या महामार्गामुळे राज्यातील विकासात आणखी भर पडणार असून प्रवास सुखकर होणार असल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलाय. औरंगाबाद ते शिर्डी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना देखील दिलासा मिळालेला आहे, कारण समृद्धी महामार्गामुळे आता औरंगाबाद ते शिर्डी अवघ्या 1 तासात प्रवास होणं शक्य आहे. त्यामुळे औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यातील साई भक्तांचा प्रवास आता कमी वेळेत आणि सुखकर होणार आहे. यावेळी